माननीय श्री प्रकाश जी हेतलाबादकर यांना विनंती करून उद्बोधनाकरिता आमंत्रित करतो। अक्षसूत्रांकुशधरा वीणा पुस्तकधारिणी मुक्ताहार समायुक्त वाचि तिष्ठतु मे सदा। माझ्या वाणीवरती हे सरस्वती तू नेहमी वास कर अशी तिला प्रार्थना करून मी माझ्या बोलण्याला सुरुवात करतो। आजच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले श्री उद्भवा देशपांडे आमचे मित्र कथाकार, श्री दुधगावकर, त्याचप्रमाणे श्रीयुत राजेश जोशी, श्रोतांमध्ये उपस्थित असलेले माझे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि मित्र डॉक्टर शरद सालपळे, श्री श्याम मोहरकर आणि परिचित मंडळी या ठिकाणी आहे। चंद्रपूरला व्याख्यानाच्या किंवा सूत्रसंचालनाच्या निमित्ताने येण्याचा हा माझा होते 8वा किंवा 9वा प्रसंग आहे। चंद्रपूरला आहे म्हणून मी बोलत नाही आहे, पण चंद्रपूरचं मला नेहमी कौतुक वाटत आहे। इथल्या वैचारिक आणि कनक संपन्न श्रीमंतीचा अनुभव मी अनेकदा मी घेतलेला आहे। तुम्ही महाराष्ट्राच्या पूर्वेला राहता, भाग्यवान आहात। सूर्याचा पहिला किरण तुमच्या डोक्यावर पडतो, आमच्या डोक्यावर उशिरा पडतो। अशा या चंद्रपूर शहरामध्ये आज नारदांचं स्मरण आपण करतोय आणि तेही पत्रकारितेच्या निमित्ताने। नारदांवर मोबा देशपांडे बोलले। नारदांची अनेक वैशिष्ट्ये त्यांनी सांगितली। नारद कोण होते याविषयीही त्यांनी विवेचन केलं। मासानाम मार्गशीर्षोहम मृतूनाम कुसुमाकरा असं सांगत सांगत परमेश्वराने मी भूमीवर कोणत्या कोणत्या रूपात वावरतोय सांगितलंय। त्यामध्ये त्यांनी देवर्षींमध्ये मी नारद आहे असं भगवंतांनी सांगितलं। भगवद्गीतेमध्ये तो श्लोक आहे। नारद हे भगवान श्रीकृष्णाचं रूप आहे असं यावरून प्रतीत होत। आणि भगवान श्रीकृष्ण हे कूटनीतिज्ञ होते, पक्के राजकारणी होते। राम आणि कृष्ण हे देव नंतर झाले, ते देव नव्हतेच मुळे, ती माणसं होती। त्यांनी कबुली दिलेली आहे। रामायणामध्ये श्लोक आहे, वचन आहे रामाच्या नावाने की मी मनुष्य आहे आणि मी दशरथ पुत्र आहे, मी देव नाही आहे। ते त्यांच्या कर्तृत्वाने पलीकडच्या काळामध्ये नंतर देव झाले हा भाग आहे। रामायण काय सांगतं, काय करावं हे सांगतं। महाभारत काय सांगतं, काय करू नये हे सांगतं। आणि असं हे नारद काय करावं आणि काय करू नये या दोन्हीमधले लंबक आहे। आणि ज्या ज्या ठिकाणी जसा जसा उपदेश करावा लागला तसा त्यांनी केला आहे। नारद कळदावे होते असा उल्लेखही मोबांच्या भाषणामध्ये आला। कारण लोक म्हणतात ते कळदावे होते। कळदाव्या या शब्दाचा मुलार्थ कलह प्रिय असा आहे। ज्याला कलह आवडतो तो कळदाव्या किंवा कलह प्रिय। नारदांनी कलह का लावले, चांगल्या गोष्टीसाठी लावले हे लक्षात ठेवा। नारदांनी जिथे जिथे म्हणून दोन्ही त्यांच्या आजूबाजूला असलेल्या दोन्ही व्यक्तीमध्ये किंवा व्यक्तिसमूहांमध्ये जे काही बोलले ते केवळ सकारात्मक परिणाम निघावा म्हणून बोलले। आणि म्हणून पत्रकारांनी सुद्धा आजच्या वर्तमान युगामध्ये सामंजस्य आणि समरसता साधण्याचा प्रयत्न केला पाहिजे। म्हणून मी नारदांवर जास्त बोलणार, नारदांवर बोलण्यासारखं खूप आहे। नारदांची भक्तिसूत्र 12 नाही, 84 भक्तिसूत्र आहेत नारदांची। नारद हे भक्तीचं प्रतीक आहे, ते आयकॉन। आणि म्हणून परमेश्वराला त्यांनी परमेश्वराने त्याला विचारलं, परमेश्वराने कुठे आहेस तू, भक्तांनी विचारलं नारदाला तू कुठे आहेस,
आणि परमेश्वरालाही विचारलं, त्याचं उत्तर त्यांनी परमेश्वराने असं दिलं आहे, नाहम वसामी वैकुंठे नाहम अवनीतले, वैकुंठातही नाही पृथ्वीवरही नाही, यत्र गायंती मत बघता तत्र तिष्ठामी नारद. असं नारदाला उत्तर दिलं देवाने की यत्र गायंती मत बघता तत्र तिष्ठामी नारद. नारदा, माझे भक्त या ठिकाणी माझं गुणगान करतात त्या ठिकाणी मी उपस्थित असतो. नारद जयंतीचा कार्यक्रम हा देखील परमेश्वराचं गुणगान करण्याचा आहे, म्हणून पत्रकारितेच्या संदर्भात मी परमेश्वराच्या चरित्रातला एक छोटीशी कविता सादर करून घेतो. पत्रकारिता काय आहे? का लिहितो मी लेख? का लिहितो मी बातम्या? मी अग्रलेख का लिहितो? मी वर्तमानपत्रांमध्ये स्फुट का लिहितो? याची दोन कारणं आहेत. एक तर मला लिहिण्याची आवड आहे म्हणून, मला व्यक्त होण्याची आवड आहे म्हणून, मला काहीतरी समाजाला सांगावंसं वाटतं म्हणून. इथे उद्बोधन नावाचा शब्द वापरला त्यांनी, उद्बोधन करण्याच्या योग्यतेचा मी नाही, काहीतरी सांगावंसं वाटतं मला, काहीतरी बोलावंसं वाटतं समाजाशी, प्रत्येक पत्रकाराला हे वाटतं. आणि म्हणून पत्रकार हा समाज आणि शासन यांच्यामधला सेतू आहे हे लक्षात ठेवा. इट इज अ ब्रिज. पत्रकार हा सेतू आहे. आणि या सेतूचं काम काय? दोन्ही टोकं जी आहेत ती टोकं नीट व्यवस्थित जोडून ठेवणं. तो पूल उडून नाही गेला पाहिजे. सध्या तो खिळखिळा झालेला आहे हे कबूल करण्यात मला काहीही वाटत नाही. मी तुम्हाला म्हणत होतो की मी देवाच्या कथेपासून सुरुवात करीन. मित्रांनो, सेतू बंधनाचा प्रसंग आपल्या डोळ्यासमोर आहे. सोन्याच्या लंकेपर्यंत पूल बांधण्याचा कार्यक्रम ठरला, डिझायनिंग तयार झालं, दगड मिळालं, तरंगणार. आपल्या विदर्भातले ज्येष्ठ कवी ग्रेस यांनी रामायणावरती 21 कविता लिहिल्या. ग्रेस ते रामायण म्हणून 2005 सालच्या लोकमतच्या दिवाळी अंकात छापूनही आल्या. बाई जोगी पुरुष असं त्याचं हेडिंग आहे. त्या 19 कवितांमधल्या 3 कविता इंग्रजीमध्ये आहेत. त्याच्यामध्ये सेतुबंधनाची जी कविता आहे ती मला आजच्या दृष्टीने फार महत्त्वाची वाटते. सेतुबंधनाची गोष्ट तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे, सांगत नाही. ग्रेसची फक्त 8-12 ओळींची कविता आहे. समुद्राच्या दराऱ्यातच सेतू बांधती माकडे, समुद्राच्या दराऱ्यातच सेतू बांधती माकडे, अंजनीच्या सुतालाही फक्त एकच साकडे. आम्ही अंजनीचे सूत आहोत पत्रकार म्हणजे, म्हणून मी बोलतोय. आम्हाला उड्या मारायची सवय आहे या झाडावरून त्या झाडावर. समुद्राच्या दराऱ्यातच सेतू बांधती माकडे, अंजनीच्या सुताचाही फक्त एकच साकडे. आम्ही जीवाच्या करारे उभार दे शिलाखंड, कधी यावा आमच्या हाती रघुजी अखंड. आलाय का? कधी यावा आमच्या हाती रघुजी अखंड, पण खारुटली छोटी तिची पाठर रामाकडे, पण खारुटली छोटी तिची पाठर रामाकडे, तिला स्पर्शाची अक्षरे आम्ही राहिलो कोरडे. अजूनही आम्ही कोरडे आहोत डॉक्टर साहेब. आम्ही देवाकडे तोंड करून त्याची पूजा करतो. खारीला माहीत नव्हतं राम कोण आहे, लक्ष्मण कोण आहे, बजरंगबली कोण आहे, नंगत कोण आहे, नील कोण आहे, नल कोण आहे. तिनं आपलं काम केलं. तिची पाठ रामाकडे, तिला स्पर्शाची अक्षरे आम्ही राहिलो कोरडे. हे कोरडेपण जे समाजामध्ये आज आलेलं आहे वर्तमानात, तर त्या कोरडेपणावरती आपण किती कोरडे ओढतो पत्रकार म्हणून. आपण पूल आहोत समाज आणि शासन याचा म्हटला, किती कोरडे होते. नारद हे ब्रह्मदेवाचे पुत्र होते म्हणतात. ब्रह्मदेव पालन करता संपूर्ण सृष्टीचा, संपूर्ण सृष्टीच्या पालनकर्त्याचा मुलगा नारद तो जर आपला आदर्श आहे, तर आपण संपूर्ण सृष्टीचं किती सांस्कृतिक पालन पोषण करतो याचा विचार पत्रकारांनी करावा. पत्रकारितेचं मुख्य अधिष्ठान आहे संवाद, संवाद माध्यम, मास कम्युनिकेशन,
मोठमोठा जे शब्द वापरतो आपण, आज समाजामध्ये संवाद शिल्लक आहे? या शिल्लक नसलेल्या संवादावर आपण किती लिहितो, किती बोलतो? टीव्हीचे बटन उघडा आणि बातम्या लावा, कोणतंही मराठी चॅनेल, विसंवादाच्याच बातम्या तुम्हाला ऐका जातात। यांनी त्याच्यावर टीकास्त्र फरक शब्द पत्रकारांचे ठरलेले आहेत, पलीकडचे शब्द सुचत नाहीत त्यांना। यांनी टीकास्त्र सोडले, 47 वर्षापूर्वीचा शब्द आहे, नवीन शब्दही शोधत नाही। टीकास्त्र सोडले, घणाघात केला वगैरे, याच बातम्या ऐकायला मिळतात। मग कुठला दगडाचा संवाद? हा संवाद पत्रकारांनी साधला पाहिजे, हे आद्य कर्तव्य आहे पत्रकारांना। बातम्या देताना आपण समाजामध्ये संवाद किती साधतो हे महत्त्वाचं आहे। मित्रांनो, आपण ज्यांना महान ग्रंथ म्हणून मानतो महाराष्ट्रामध्ये, तरी हे संवादातून निर्माण झालेले आहे। संवाद साधता ज्ञानेश्वर, ये मराठीची नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करू, माझा मराठाची बोल कौतुके परिअमृता ते पैजा जिंके असे अक्षरे रसिके मिळविन, ते सांगताय। संवाद साधतात समोरच्या माणसाशी, शके 12 वारोत्तरे टीका केली पै ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू जाहला। सच्चिदानंद बाबाला वर्तमानपत्राच्या भाषेत सांगायचं म्हणजे असाइनमेंट दिली होती, तुम्ही 18व्या अध्यायातली सर्वात शेवटची ओवी 1860 क्रमांकाची, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू जाहला। संवादातूनच अमरदांच्या शिष्याबरोबरचा संवाद आहे, त्यातून दासबोध निर्माण झाला। ज्या भागवताचा उल्लेख आता केला तोही संवादात्मक ग्रंथ आहे। मग ज्या ग्रंथांना आपण डोक्यावर घेऊन नाचतो, साहित्य संमेलनामध्ये दिंडी काढतो, खांद्यावरती धड्याची धडपड करतो, समोर येऊन फोटो यावा माझा म्हणून, त्या ग्रंथांमधला संवाद किती समजला मला? ज्या ग्रंथांना आपण डोक्यावर घेऊन नाचतो आणि पालखीमध्ये मिरवतो, ते संवादात्मक आहे हे पत्रकार म्हणून आपण विसरतो। संवाद आणि संभाषण याच्यामध्ये फार फरक आहे। संभाषण म्हणजे कन्व्हर्सेशन, संवाद म्हणजे कम्युनिकेशन, डायलॉग, मोनोलॉग, हे शब्द माहीत आहे आपल्याला। मग आजची माध्यमं जी आहेत, ती वृत्तपत्र जी आहेत, ती सेतू आहेत का लोक आणखी शासन किंवा राज्यकर्ते यांच्यामधलं? नाही। आज समाजामध्ये माणुसकी किती शिल्लक आहे, त्या माणुसकीची स्पंदनं आपण टिपतो का? कुठलंही वर्तमानपत्र उघडून पहा, तुम्हाला त्याच्यामध्ये दरोड्याच्या बातम्या, डाकीच्या डाकूपणाच्या बातम्या, बलात्काराच्या बातम्या आमच्या ठमक्या दिसतील। सांस्कृतिक क्षेत्रातल्या बातम्या किती येतात? काढा प्रमाण काढा। मी 28 वर्ष तरुण भारतासाठी काम केलेलं आहे, त्यामुळे मला अनुभव आहे त्याचा। राजकारण्यांच्या बातम्या द्यायच्या, द्या, अवश्य द्या, अवश्य द्या, पण बाकीचेही बघा। आता इथे बोललं गेलं एकदा की कोणाची हे बाजू घेऊ नये वर्तमानपत्रांनी, कठीण आहे। प्रत्येक वर्तमानपत्राचं एक ध्येय धोरण असतं, त्या धोरणानुसार वर्तमानपत्र चालत असतात, ना कबूल करू नका। अमुक एक वर्तमानपत्रावरती जातीचा किंवा पक्षाचा शिक्का बसलेला असतो, प्रत्येक वर्तमानपत्रावर आहे। कोणी कितीही म्हटलं की आम्ही निष्पक्ष आहोत, खोटं आहे असावं ना, त्यात काहीच वाईट नाही। प्रत्येकाने आपलं ध्येय धोरण जे आहे त्याच्या अनुसारच चाललं पाहिजे, मालक सांगतील कसं। पण तुमचं धोरण फक्त संपादकीय पानावर दिसलं पाहिजे, सर्वत्र नको दिसावं। आणि म्हणून समानता बातम्या देण्यामध्ये आली पाहिजे। कम्युनिस्ट पक्षाचे अध्वर्य नेते बॅरिस्टर अरविंद भूषण बर्धन यांचं नागपुरात भाषण झालं, त्यावेळेला तरुण भारताचे मॅनेजिंग डायरेक्टर बाळासाहेब देवरस होते। त्या भाषणाचा रिपोर्ट तरुण भारतात आला नाही, आठवणी सांगतात लोक। वर्तमानपत्र उघडलं सगळे, वर्धनच्या भाषणाची बातमी नाही, बोलवलं संपादकांना,
भरदनची बातमी वाचण्यासाठी मला दुसरं वर्तमानपत्र विकत घ्यावं लागेल का? हा प्रश्न केला त्यांनी. का मिळाली बातमी? तुमचं धोरण चौथ्या पात्रा मान. बाकी त्यांच्याही बातम्या द्या. अशी समानता, अशी सर्वसमावेशकता वर्तमानपत्रांमध्ये कितपत आहे? स्पष्टपणे बोलतो माझ्याच बांधवाचं, अपने को ये नहीं चलता, अपने को वो नहीं चलता है, चालत नहीं का? चालत ना. यातून आपण बाहेर केव्हा पडणार? आपण चौथा स्तंभ म्हणतो आपल्याला लोकशाहीचा. लोकशाहीचा चौथा स्तंभ बरं, पण चारही स्तंभ असून मग लोकशाही खिळखिळी का झालेली आहे? मी गणिताचा शिक्षक होतो, गणिताचा प्राध्यापक होतो, 49 वर्ष गणित शिकवला. ज्योमेट्री मध्ये एक ऍक्सिओम आहे, 3 नॉन कोलिनियर पॉइंट्स कीप वन प्लेन. एकाच समतलामध्ये जर एखादी गोष्ट राहायची असेल तर ती 3 अरेषीय बिंदूंवरती असते. म्हणून तुम्ही बघा, माठ ठेवायचं ट्रायपॉड असतं, त्रिकोण 3 पाय असलेल्या स्टुलावरती वस्तू नीट बसतात, 4 पाय असलेल्या स्टुलावर बसत नाही कुठेतरी.